Good evening, students. So now we start with the gene therapy. So beforehand we have seen agriculture. Okay, so we are seeing the applications of the biotechnology, and now we are seeing the third one, that is the gene therapy. Okay, now what is a gene? First we will see. So gene is a stretch of DNA which is required to make a functional product such as part of or all of a protein. So during the gene therapy, DNA that codes for specific gene is delivered to the individual cell in the body. So gene therapy मध्ये जीन हे असा DNA भाग आहे जो ज्यापासून आपण एक फंक्शनल प्रोडक्ट किंवा त्याचा पार्ट किंवा एखाद्या प्रोटीनचा पार्ट किंवा प्रोटीन पूर्ण आपण बनवू शकतो. जीन थेरपीमुळे जो DNA स्पेसिफिक जीनसाठी कोड करतो त्याला त्या इंडिव्हिज्युअलच्या सेल्स, त्या बॉडीमधल्या सेल्समध्ये त्या इंडिव्हिज्युअलचा टाकला जातो किंवा बाहेर टाकला जातो. जीन थेरपी इट इज द ट्रीटमेंट ऑफ डिजीज बाय रिप्लेसिंग or altering or supplementing a gene that is absent or abnormal and whose absent or abnormality is responsible for the disease. जीन थेरपी अशी ट्रीटमेंट आहे डिझीजची जेणे ती जीन सप्लिमेंट केली जाते, अल्टर केली जाते किंवा रिप्लेस केली जाते. जी जीन त्यामध्ये ॲब्संट असेल किंवा ती जीन ॲबनॉर्मल असेल किंवा तिच्या ॲब्सन्स, त्या जीनच्या ॲब्सन्समुळे किंवा त्या जीनच्या रेस्पॉन्सिबिलिटीमुळे तो डिझीज होत असेल. ओके, सो most if not all diseases, they have a genetic factor, and the genetic factor can be wholly or partially responsible for the disease. For example, in disorders such as cystic fibrosis, hemophilia and muscular dystrophy, the changes in the gene directly results in the condition. In other conditions such as high cholesterol and high blood pressure, the genetic and the environmental factor interact to cause the disease. There are about more than 5,000 different human genetic diseases known to be caused by single gene defects, and examples of those are sickle cell anemia, thalassemia, Tay-Sachs disease, cystic fibrosis, then Huntington's chorea, then हिमोफिलिया, अल्काप्टोन्युरिया, अल्बिनिझम एक्सेट्रा. म्हणजे जर सगळेच डिसीज ओके यांचं म्हणजे जवळजवळ सर्वच ओके डिझीज जे आहेत त्यांचं जे जेनेटिक फॅक्टरमुळे ते डिझीजेस होतात आणि हे जेनेटिक फॅक्टर पूर्णपणे किंवा पार्शली त्या डिझीजसाठी रेस्पॉन्सिबल असेल. एक्झाम्पल डिसऑर्डर्स जे काही आहेत जसे सिस्टिक फायब्रोसिस आहेत, हिमोफिलिया, मस्क्युलर डिस्ट्रॉफी, आणि यांच्यामध्ये जीन्समध्ये डायरेक्टली चेंज होतात आणि त्यामुळे या कंडिशन्स होऊ शकतात. दुसऱ्या कंडिशन्स जसं हाय ब्लड प्रेशर किंवा हाय कोलेस्ट्रॉल आहे त्याच्यामध्ये पण जेनेटिक आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर इंटरॅक्ट करतात आणि तो डिझीज होतो. जसं एखाद्या आईला किंवा वडिलांना जर हाय कोलेस्ट्रॉल असेल, हाय ब्लड प्रेशर असेल तर तो जेनेटिक आजार आहे तो, आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आणि जेनेटिक फॅक्टर्समुळे तो आजार परत मुलांमध्ये येऊ शकतो. देर आर जवळजवळ 5,000 वेगवेगळे ह्युमन जेनेटिक डिसऑर्डर्स आहेत जे एखाद्या सिंगल जीनच्या डिफेक्टमुळे होऊ शकतात. जसं आहे सिकल सेल एनेमिया आहे, आपण शिकलो आहे त्याच्याबद्दल. थॅलेसेमिया पण आपण बघितलं. देन टायसॅच डिसीज, सिस्टिक फायब्रोसिस, देन हंटिंग्टन्स कोरिया, हिमोफिलिया, then alkaptonuria, albinism, etc. Okay, gene therapy is being used in many ways, and for example, it is used to replace the missing or the defective genes, to deliver the genes that speed the destruction of the cancer cells, to supply genes that cause cancer cells to revert back to normal cells, then to deliver bacterial or viral genes as a form for vaccination, then deliver the DNA to the antigen expression and generation of immune response, then supply of gene for impairing viral replication
provide genes that promote or impede the growth of new tissue and deliver genes that stimulate the healing of the damaged tissue. आता जीन थेरपी जी आहे ती खूप साऱ्या वेजनी काम करते. जशी जी मिसिंग किंवा डिफेक्टिव्ह जीन आहे ती रिफ्लेक्स केलं जातं. नंतर जे डिस्ट्रक्शन कॅन्सरच्या सेल्सला डिस्ट्रॉय करण्यासाठी डिलिव्हर केल्या जातात जीन, जे या सेल्सला अगदी स्पीडीली म्हणजे खूप लवकर त्यांचं डिस्ट्रक्शन करतील. मग कॅन्सर सेल्सला परत नॉर्मल सेल्स बनवण्यासाठी जीन सप्लाय केल्या जातात. नंतर वॅक्सिनेशनमध्ये बॅक्टेरियल किंवा व्हायरल जीन डिलिव्हर केले जातात म्हणजे दिल्या जातात. ओके. नंतर टू डिलिव्हर फॉर जनरेशन ऑफ द म्हणजे इम्युन रिस्पॉन्स जनरेट करायला किंवा अँटीजन एक्सप्रेशनसाठी DNA डिलिव्हर केला जातो. मग व्हायरल रेप्लिकेशनच्या इम्पेअरमेंटसाठी जीन सप्लाय केल्या जातात. त्यानंतर न्यू टिश्यूच्या ग्रोथसाठी ओके जीन्स प्रोव्हाइड केल्या जातात, ज्या प्रमोट करतात किंवा इम्पीड करतात त्या न्यू टिश्यूचं ग्रोथ. ओके. देन डॅमेज टिश्यू हील करण्यासाठी जीन्स डिलिव्हर केल्या जातात, जे त्या हिलिंग प्रोसेसला स्टिम्युलेट करतात. ओके. सो दिस इज अबाउट द gene therapy, which is used in many ways. Now we'll see delivery of genes into the cells. Now the delivery of the genes can be done into the cells by three ways. First is ex vivo, second is in vivo, and third is use of virosomes. So first one is ex vivo delivery. Here the cells are removed from the patients and then the gene is introduced via the viral or non-viral vectors. Example, it is done in Parkinson's disease, which is a neurological disorder. एक्स विवो डिलिव्हरीमध्ये सेल्स रिमूव्ह केले जातात पेशंट्समधून आणि जे खराब झालेले आहेत ते सेल्स काढून टाकले जातात आणि त्यांच्या जागी जीन इंट्रोड्यूस केली जाते आणि हे व्हायरल किंवा नॉन व्हायरल वेक्टर्सनी केलं जातं. एक्झाम्पल त्याचं आहे पार्किन्सन्स डिझीज, जी एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. इन विवो डिलिव्हरीमध्ये therapeutic genes are directly delivered in the cell at the target sites of the diseased tissue in the patients, like intravenous infusion. Genes to treat cancer are injected directly into the tumor. In vivo delivery मध्ये therapeutic genes हे डायरेक्टली त्या सेल्समध्ये डिलिव्हर केले जातात. आता हे सेल्स कुठे आहेत? हे जे जीन्स आहेत ते टार्गेट साईट्स जो असतो त्या डिझीज टिश्यूमधला जो टार्गेट साईज आहे तिथे टाकले जातात आणि अशा पेशंट्समध्ये केलं जातं जिथे इंट्राव्हिनस इन्फ्युजन जीन्स टाकून कॅन्सरसारख्या गोष्टी ट्रीट केल्या जातात आणि हे इंजेक्टेड त्या ट्युमरमध्ये जिथे ट्युमर झाला आहे तिथे डायरेक्टली ते केलं जातं. मग यूज ऑफ वायरोसोम्स. वायरोसोम्स आर लायपोसोम प्लस इनॅक्टिवेटेड HIV. देन द बायोनिक चिप्स आर द अदर मेथड्स ऑफ जीन डिलिव्हरी. म्हणजे वायरोसोम्स वापरले जातात म्हणजे लायपोसोम आणि इनॅक्टिवेटेड HIV म्हणजे जो व्हायरस आहे एड्ससाठी रेस्पॉन्सिबल. त्याच्यानंतर बायोनिक चिप्स हे दुसरे मेथड्स आहेत जीन डिलिव्हरीचे. ओके. नाव वी विल सी द फॉर्म्स ऑफ जीन थेरपी. नाव देर आर डिफरंट फॉर्म्स. फर्स्ट वन इज द जर्म लाइन जीन थेरपी. Okay. Second one is the somatic line gene therapy. So in the germ line gene therapy, the healthy genes can be introduced into the germ cells like the sperms or the eggs and the early embryos, and it allows the transmission of the modified genetic information to the next generation. This is highly effective in counteracting the genetic disorder, but it is not encouraged for application in human beings ड्यू टू अ व्हरायटी ऑफ टेक्निकल अँड एथिकल रिझन्स. म्हणजे जीन लाईन जीन थेरपी यामध्ये हेल्दी जीन्स आहेत ते स्पर्ममध्ये जर्म सेल्स जसे स्पर्म, एग आणि अर्ली एम्ब्रियोजमध्ये ट्रान्सफॉर्म केले जातात
इंट्रोड्यूस केले जातात आणि यामुळे मॉडिफाईड जीन इन्फॉर्मेशन, जेनेटिक इन्फॉर्मेशन ही दुसऱ्या नेक्स्ट जनरेशनला ट्रान्समिट केली जाते. ओके, पण ही जरी खूप इफेक्टिव्ह असेल ट्रीटमेंट जेनेटिक डिसऑर्डर काउंटरॅक्ट करण्यासाठी, पण ती एनकरेज केली जात नाही, ह्युमन बीइंग्समध्ये होत नाही, केली जात नाही, कारण त्यामध्ये खूप टेक्निकल आणि इथिकल रिझन्स आहेत. ओके, त्यानंतर सेकंड जी आहे सोमॅटिक जीन सेल जीन थेरपी. In this type, the gene is introduced only in the somatic cells like the bone marrow cells, hepatic cells, fibroblast, endothelium and pulmonary epithelial cells, central nervous system, endocrine cells and smooth muscle cells of the blood vessel walls. And modification of the somatic cell only affects the person being treated, and the modified chromosomes cannot be passed on the future generation. Somatic cell gene therapy, it is the only feasible option, and the clinical trials have already employed for the treatment of the acquired disorders such as cancer and rheumatoid arthritis and blood disorders including the SCID, Gaucher's disease, familial hypercholesterolemia and hemophilia, phenylketonuria, cystic fibrosis, sickle cell anemia, then Duchenne muscular dystrophy, एम्सायफेमिया अँड थॅलेसेमिया एक्सेट्रा. आता सोमॅटिक सेल जीन थेरपीमध्ये जी जीन इंट्रोड्यूस केली जाते ती फक्त सोमॅटिक सेल्स जसे बोन मॅरो सेल्स आहेत, हिपॅटिक सेल्स, फायब्रोब्लास्ट, एंडोथिलियम आणि पल्मनरी एपिथिलियल सेल्स, ओके, सेंट्रल नर्वस सिस्टम, एंडोक्राईन सेल्स, स्मूथ मसल सेल्स, ब्लड वेसल्स वॉल्सचे यामध्ये इंट्रोड्यूस केले जातात. म्हणजेच काय, जे सोमॅटिक सेल्स आहेत त्याला मॉडिफिकेशन केलं जातं आणि ते फक्त ज्या पर्सनमध्ये ट्रीटमेंट केली, ज्या पर्सनला ट्रीट केलं जातं त्याच्याच त्या सोमॅटिक सेल्सला तो अल्टर करतो आणि क्रोमोसोम्स जे मॉडिफाय होतात ते बाकी पुढच्या जनरेशनला पास ऑन केले जात नाहीत. ओके, म्हणजेच सोमॅटिक सेल जीन थेरपी ही एकच फक्त ऑप्शन आहे आणि तेच केलं जातं आणि क्लिनिकल ट्रायल्स केले जातात आणि ॲक्वायर्ड डिसऑर्डर्स जे आहेत त्यांचे ट्रीटमेंट केली जाते. ॲक्वायर्ड डिसऑर्डर्स कुठले तर कॅन्सरसारखे, रुमॅटॉइड आर्थरायटिस, नंतर ब्लडचे डिसऑर्डर्स जसे GCID, देन गॉचर्स डिझीज, आपलं हायपर कोलेस्ट्रोमिया म्हणजे हाय कोलेस्ट्रॉल, हिमोफिलिया, फिनाइलक्युटिनुरिया, सिस्टिक फायब्रोसिस, सिकल सेल एनिमिया आणि ड्यूचेन मस्क्युलर डिस्ट्रॉफी, एम्फायसेमिया, थॅलेसेमिया एक्सेट्रा. ओके.